आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। कारल्याची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी मी कारले स्वच्छ धुवून कापून त्यानंतर त्याला मीठ लावून साईडला ठेवले होते 2 तासांसाठी। आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवाल तर खूप चांगली बनते आणि कडू नाही बनत। तर इथे मी कांदा घेतलाय, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, हळद, चिंच, जिरे, कांदा लसूण मसाला आणि हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत। भाजलेले शेंगदाण्यांचा आपण कूट करून घेणार आहोत। तर हे साहित्य मी इथे वापरणार आहे आणि ही कारल्याची भाजी खूप छान लागते तुम्ही जर अशा पद्धतीने बनवाल तर। आपण कारली ही सर्वात आधी शिजवून घेणार आहेत। मला ठेवली आहेत 15 मिनिटं आपल्याला ही कारली शिजवून घ्यायची आहेत व्यवस्थित। कारला आपला शिजवून झालेला आहे आणि हे आता आपण पिळून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्यातून, म्हणजे त्याचा कडूपणा अजून निघून जातो। हे बघा, अशा पद्धतीने आपण ही कारली स्वच्छ पिळून घेतलेली आहेत आणि आता आपण भाजी बनवायची तयारी करूया। कढईमध्ये आता आपण तेल घालून घेऊया। कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता आपण घालूया आणि हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आता आपण यामध्ये थोडे जिरे घालूया। यामध्ये आता आपण हळद आणि लाल तिखट मसाला आपला घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली कारली घालून घेऊया आणि चिंच घालूया यामध्ये। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, सर्व मसाला एकत्र झाला पाहिजे। चिंच यामध्ये घातलेली आहे आणि मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे, कारण आपण मीठ आधी लावून ठेवलेलं होतं कारल्याला, त्यामुळे मीठ चवीनुसार आपल्याला वापरायचं आहे। आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे आपल्याला वाफेवरती शिजवायचं आहे। आता आपण ह्याला 5 मिनिटं आधी वाफ देऊन घेऊया। 5 मिनिटं वाफ देऊन झालेली आहे आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी शिंपडूया आणि हे पुन्हा एकदा वाफेवरती आपल्याला शिजवायचं आहे। 10 ते 15 मिनिटं आपण हे वाफेवरती शिजवायचं। आपल्याला कमी गॅसवरती शिजवायला ठेवायचे आहेत आणि आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया। तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता। आता ह्याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित। तुम्ही बघू शकता किती मस्त छान भाजी दिसते। इकडे आपल्या भाकरी सुद्धा तयार होत आहे।